स्वागत आहे सर्वांचं शाश्वत अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला। बघा, नुकतीच ग्रुप सी ची एक आपल्याला फर्स्ट रिस्पॉन्स शीट प्राप्त झालेली, फर्स्ट आन्सर की प्राप्त झालेली आहे। बरोबर, ग्रुप सी ची जी मेन्सची एक्झाम झाली आपली एमपीएससी ग्रुप सी मेन्स, याची फर्स्ट आन्सर की आपल्याकडे प्राप्त झालेली आहे। बरोबर, आता यानंतरचा मुद्दा आहे की स्किल टेस्ट साठी तयारी नक्की कोणी करायची आहे किंवा स्किल टेस्टच्या बाबतीमध्ये काही तांत्रिक मुद्दे असतात, जे तांत्रिक मुद्दे आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे। आणि सगळ्यात पहिला मुद्दा, सगळ्यात विद्यार्थ्यांचा प्रकर्षाने एकच प्रॉब्लेम येत आहे, ते म्हणजे स्किल टेस्टची तयारी करायला पाहिजे का। बरोबर, तर बघा, आपण इथे डिस्कशनला सुरुवात करणार आहोत। सगळ्यात पहिले लक्षात घ्या, स्किल टेस्टची तयारी कोणी करावी हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सर्व विद्यार्थ्यांना पडलेला असेल। तर बघा, स्किल टेस्टची तयारी कोणी करायची आहे, स्किल टेस्टची तयारी कोणी करावी असा प्रश्न सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पडलेला असेल। तर स्किल टेस्टची तयारी मी तर म्हणेल की ज्यांचा स्कोर जवळपास 60 च्या याच्यामध्ये ज्यांचे बरोबर असतील, 60 ते 75, 60च्या दरम्यान जेवढे बरोबर असतील त्या सगळ्यांनी स्किल टेस्टची तयारी करायला हवी। आता स्किल टेस्टची तयारी एवढ्या जास्त प्रमाणामध्ये विद्यार्थी किंवा एवढा कमी याच्यावर येईल का, तर लक्षात घ्या, टोटल किती पद आहेत, तर 7000च्या जवळपास आपले पद ही आहेत। आणि आयोगाने जाहीर केल्याप्रमाणे याच्या 3 पट जे विद्यार्थी आहेत हे स्किल टेस्ट साठी इथे पात्र होणार आहेत। मग 7000च्या 3 पट म्हणजे 21000 विद्यार्थी इथे स्किल टेस्ट साठी पात्र राहतील। बरोबर, आता जर आपण मागच्या वर्षीच आपण बघितलं क्लरिकलचं, तर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ज्यांना विद्यार्थ्यांना हायेस्ट स्कोर असून सुद्धा ते स्किल टेस्ट मध्ये अपात्र ठरलेले आहेत। त्यामुळे स्किल टेस्टला एवढं लाईटली घेऊ नका। बरोबर, दिवसातून जवळपास 4 ते 5 घंटे त्याची कंटिन्यू सलग प्रॅक्टिस करा। थोडा वेळेचा ब्रेक घ्यायचा आणि सलग प्रॅक्टिस करा, कारण चांगल्यात चांगले मार्क जरी आपण लेखी परीक्षेमध्ये मिळवले आहेत, तरी बरेच विद्यार्थी असे आहेत जे स्किल टेस्ट मधून डिस्क्वालिफाय करण्यात आले। त्यामुळे स्किल टेस्टला एवढं लाईटली घेऊ नका। जे कमी आहेत ते पण क्वालिफाय होऊन, स्किल टेस्ट क्वालिफाय होऊन नियुक्त होऊन जातील, आणि ज्यांना चांगले मार्क आहेत ते कुठेतरी अपात्र ठरू शकतात। म्हणून लक्षात घ्या, स्किल टेस्ट साठी जवळपास 21000 विद्यार्थी जे आहेत हे पात्र होणार आहेत। म्हणजेच जो स्किल टेस्ट साठी लागणारा जो स्कोर आहे, स्किल टेस्ट साठी पात्र होणारे जे विद्यार्थी, जो कट ऑफ होणार तो थोडा कमी येऊ शकतो। त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी काय करा, ज्यांना ऑन एन ॲव्हरेज मार्क्स आहेत त्या सगळ्यांनी स्किल टेस्टची तयारी सुरू ठेवा। आता स्किल टेस्ट बद्दलच्या काही तांत्रिक बाबी आहेत ज्या तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे। सगळ्यात पहिले, स्किल टेस्ट ही इंग्लिश मध्ये होईल की मराठीत होईल। बरोबर, सगळ्यांनी स्वतः स्किल टेस्ट साठी इंग्लिश मध्ये स्किल टेस्ट द्यायची की मराठीमध्ये स्किल टेस्ट द्यायची हे निवडण्यात आलेलं आहे, जेव्हा तुमचं मेन्सचं ऍप्लिकेशन आलं होतं त्याच वेळेस। बरोबर, तुम्ही तुमच्या एमपीएससीचं जे ऍप्लिकेशन आहे, एमपीएससी याच्या ऍप्लिकेशन मध्ये लॉग इन करून चेक करू शकता की तुम्ही एमपीएससी मध्ये म्हणजे ग्रुप सी साठी एक मराठीचा स्किल टेस्टचा ऑप्शन चूज केलेला आहे की इंग्लिशचा स्किल टेस्टचा ऑप्शन चूज केलेला आहे। हे तुम्ही एमपीएससीच्या साईटवर जाऊन स्वतःचे आयडी जी आहे ही लॉग इन करून चेक करू शकता। बरोबर, आता इतर काही मुद्दे आहेत ज्यावर आपल्याला चर्चा करायची आहे। सगळ्यात पहिले आपण बघू जे मराठी टायपिंग आहे। बरोबर, ज्यांनी मराठी स्किल टेस्ट घेतलेली आहे, मराठी स्किल टेस्ट साठी सगळ्यांना माहितीच असेल की जवळपास 1500 की डिप्रेशन आहेत। बरोबर, किती की डिप्रेशन आहेत, तर 1500 की डिप्रेशन आहेत। आणि जर आपण तेच इंग्रजीसाठी पाहिलं तर इंग्रजीसाठी किती आहेत की डिप्रेशन, तर 2000 की डिप्रेशन इथे राहणार। 2000 की डिप्रेशन। आयोगाने सध्याच प्रसिद्ध केलेल्या प्रसिद्ध पत्रकानुसार जर आपण पाहिलं तर हे जे 1500 की डिप्रेशन आहेत किंवा 2000 की डिप्रेशन आहे, आता एक्झॅक्टली की डिप्रेशन म्हणजे काय हे पहिले समजून घ्या। जसं मला एखादं स्टेटमेंट लिहायचं आहे, सीता कॉमा गीता। बरोबर, आता सीता आणि गीता हे शब्द लिहिण्यासाठी शब्द किती आहेत, तर 2 शब्द आहेत। बरोबर, पण त्यासाठी डिप्रेशन किती वापरले मी, जसं सीता हा एस 1, ई 2, हा दुसरा ई 3, टी 4, ए हे 5, हे टोटल आपले 5 झाले। नंतर हा जो कॉमा आहे या कॉमाचा एक डिप्रेशन राहणार, नंतर जी चं एक डिप्रेशन, ई चं एक, नंतर पुन्हा ई चं एक, टी चं एक आणि ए चं एक।
म्हणजे टोटल जे गीता शब्द आहे हा सुद्धा 5 डिप्रेशन पासून बनलेला आहे. म्हणजे टोटल सीता कॉमा गीता हे टोटल किती डिप्रेशन पासून बनलेलं आहे तर 11 डिप्रेशन पासून बनलेलं आहे. जी आपण स्पेस देतो, जर मी कॉमा नाही दिला स्पेस दिली तर ही स्पेस सुद्धा एक डिप्रेशन आहे. बरोबर, म्हणजेच शब्द आणि डिप्रेशन यामध्ये काय फरक आहे हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर मराठीमध्ये आपल्याला दिलेलं आहे 1500 म्हणजेच 1500 की डिप्रेशन आणि नंतर इंग्लिश साठी आहे 2000 की डिप्रेशन. बरोबर, मग यामध्ये जेवढेही पॅसेज मध्ये जेवढेही शब्द असतील जे या की डिप्रेशन मध्ये कव्हर होतील तेवढे शब्द तुम्हाला टाईप करायचे आहेत. हे आयोगाने सध्याच प्रसिद्ध पत्रकामध्ये प्रसिद्ध केलेलं आहे की शब्द किती राहतील याची मर्यादा नाहीये, पण 1500 की डिप्रेशन होतील एवढे शब्द त्यामध्ये घेण्यात येणार आहेत. बरोबर, सेम इंग्लिशला पण 2000 की डिप्रेशन आहे, म्हणजे 2000 मध्ये जेवढेही शब्द बसतील तेवढे शब्द हे त्याच्यामध्ये आपल्याला राहणार आहेत. म्हणजे 200 की डिप्रेशन मध्ये जेवढे शब्द समाविष्ट राहतील तेवढे आपल्याला त्यामध्ये इंग्रजीमध्ये शब्द असणार आहेत. आणखी एक याची जी ॲक्युरसी सांगितलेली आहे आपल्याला, बरोबर, याची या दोघांची जी ॲक्युरसी सांगितलेली आहे ती अराखीव प्रवर्गासाठी तिथे आपल्याला 93% बरोबर असणे आवश्यक आहे. 93% बरोबर असणे आवश्यक आहे, म्हणजेच 60% चुका ह्या माफक असतील, म्हणजे 60% चुका ह्या माफ करू शकतील. आता ह्या चुका किंवा हे कसं काढायचं बघा, जर 2000 समजा एक आपण उदाहरण घेऊ एक, जर आपण बघा जर 2000 की डिप्रेशन आपल्याला दिलेलं आहे, 2000 की डिप्रेशन आपल्याला इथे दिलेलं आहे. समजा 2000 की डिप्रेशन मध्ये आपले 100 शब्द बसले, तर या 100 शब्दांपैकी आपले 100% 93 शब्द जे आहेत हे बरोबर यायलाच पाहिजे. 93 शब्द बरोबर यायलाच पाहिजे आणि 7 शब्द जे आहेत हे चुकले तरी हरकत नाही. अशी 93% ॲक्युरसी आपल्याला इथे ठेवायची आहे. हे झालं अराखीव घटकासाठी. मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे अराखीव घटकासाठी आहे, म्हणजे ओपन विद्यार्थ्यांसाठी आहे. अराखीव जो प्रवर्ग आहे त्यांसाठी बघा 93% बरोबर असले पाहिजे आणि 60% चुका ह्या माफ केल्या जातील. तेच जर आपण राखीवसाठी पाहिलं, तर राखीव मध्ये जवळपास 90% बरोबर पाहिजे, 90% बरोबर असणे आवश्यक आहे आणि 10% ज्या चुका आहेत ह्या 10% चुका माफ केल्या जातील. बरोबर, हे राखीव प्रवर्गाचं झालं आणि हे अराखीव प्रवर्गाचं आपल्याला पाहायला मिळते. की डिप्रेशन लक्षात ठेवायचे. आणि विशेष म्हणजे आणखी बऱ्याच विद्यार्थ्यांचे कीबोर्ड विषयी सुद्धा प्रश्न आहेत की कीबोर्ड कुठला वापरायचा. कीबोर्ड बघा, कीबोर्ड विषयी बरेच प्रश्न विद्यार्थ्यांचे येत आहेत. कीबोर्ड सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सगळ्यात पहिले एक सल्ला देऊ इच्छिते की जे पण तुम्हाला टायपिंगची प्रॅक्टिस करायची आहे ती टायपिंगची प्रॅक्टिस शक्यतो टायपिंग इन्स्टिट्यूटवर जाऊनच करा. कारण घरी आपल्याला पाहिजे तसं मार्गदर्शन त्याविषयीचं मिळत नाही, म्हणून टायपिंग इन्स्टिट्यूटमध्ये जाऊनच प्रॅक्टिस करा. कारण आता शक्यतो पात्रतेच्या नियुक्तीच्या या स्टेजला जर तुम्ही हे एवढा हलगर्जीपणा करत आहे, बरोबर, तर तुम्ही त्या पदासाठी पात्र आहे का हे तुम्हीच ठरवा. कारण आपण पूर्व परीक्षा पास केली, नंतर मुख्य परीक्षा दिली, नंतर आपण स्किल टेस्ट साठी इथे आलेलो आहोत. मग स्किल टेस्टला एवढं लाईटली घेऊन चालणार नाही. तर एक सल्ला देईल मी तुम्हाला की शक्यतो जी पण टायपिंगची प्रॅक्टिस करायची आहे ही शक्यतो टायपिंग इन्स्टिट्यूट मध्ये जाऊनच करा. आता याचा फायदा काय होईल, टायपिंग इन्स्टिट्यूट मध्ये जाण्याचा फायदा काय. आता कीबोर्ड मध्ये जर म्हटले आपण तर 2 ते 3 प्रकारचे कीबोर्ड इथे आपल्याला पाहायला मिळत असतात. बरोबर, 2 ते 3 प्रकारचे कीबोर्ड आहेत जे आपल्याला पाहायला मिळतात. काही छोट्या बटनांचे कीबोर्ड सुद्धा असतात, काही मोठ्या बटनांचे कीबोर्ड आहेत, काही एकदम फ्लॅट कीबोर्ड आहेत. बरोबर, जसे लॅपटॉपचे बटन्स असतात तसे सुद्धा काही कीबोर्ड येतात. मग जेव्हा आपण टायपिंगच्या इन्स्टिट्यूटवर जातो, जेव्हा इन्स्टिट्यूटवर टायपिंग करत आहे तेव्हा सगळे जे कीबोर्ड आहे हे एकदा तरी आपल्या हाताखालून गेलेले असतात. बरोबर, मग ते कीबोर्ड जर एकदा तरी आपल्या हाताखालून गेलेले असतात म्हणून आपली प्रॅक्टिस चांगली राहते. नाहीतर तुम्ही घरी जरी प्रॅक्टिस करत असाल तरी प्रत्येक कीबोर्डवर प्रॅक्टिस करा, प्रत्येक कीबोर्डवर. कारण मागच्या वेळेला जसं सर्व जे कीबोर्ड होते शक्यतो आपल्याला प्रॅक्टिसला वगैरे तिथे खूप वेळ देतात, पण कीबोर्ड कुठलं असेल हे आपण
विशिष्टपणे सध्या सांगू शकत नाही, म्हणून जे पण कीबोर्ड असेल सगळ्या कीबोर्डवर स्वतःची प्रॅक्टिस राहू द्या. काही दिवस या कीबोर्डवर करा, काही दिवस दुसऱ्या प्रकारच्या कीबोर्डवर करा, काही दिवस नंतर तिसऱ्या प्रकारच्या कीबोर्डवर तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. कारण प्रत्येक याची तुम्हाला प्रॅक्टिस असणं खूप आवश्यक राहणार आहे. तर प्रत्येक कीबोर्डवर शक्यतो प्रॅक्टिस करा. प्रत्येक कीबोर्डवर प्रॅक्टिस ही आपल्याला करायचीच आहे. बरोबर. आणखी एक मुद्दा होता विद्यार्थ्यांचा की जवळपास केव्हा ही परीक्षा होऊ शकते, स्किल टेस्ट केव्हा होऊ शकते. तर स्किल टेस्ट बघा जवळपास 2 महिन्याच्या कालावधीने स्किल टेस्ट ही होत असते दरवेळेस. बरोबर. जसं मागच्या वेळेला आणि स्किल टेस्ट केव्हा होईल, कुठे होईल स्किल टेस्ट. बरोबर. जर आपण मागच्या वेळेस जर पाहिलं तर मागच्या वेळेस मुंबईला पवई इथे झाली होती स्किल टेस्ट. स्किल टेस्टची शक्यतो TCS कंडक्ट करत असते. मागच्या वेळेस TCSच्या आयॉन सेंटरमध्ये ही पार पडली होती. मुंबईला सर्व जे उमेदवार होते यांची एकाच दिवशी स्किल टेस्ट ही होती. का बरं? कारण तेवढे पद पण कमी होते किंवा उमेदवार पण तेवढे कमी होते. आता यावेळेस उमेदवारांची संख्या ही खूप जास्त वाढलेली आहे. तर कदाचित 2 शिफ्ट मध्ये सुद्धा होऊ शकते, म्हणजे 2 दिवसामध्ये सुद्धा त्याचं डिव्हिजन होऊ शकते किंवा एकाच दिवशी 3 ते 4 शिफ्ट करण्यात येतील किंवा सेंटर जे आहे ते सेंटर पण वाढवू शकतात. एक सेंटर होतं मागच्या वेळेला, तर यावेळेस 2 ते 3 सेंटर हे होऊ शकतात. बरोबर. एक तर मग सेंटर वाढतील, नाहीतर शिफ्ट वाढतील, नाहीतर दिवस तरी वाढतील. सेंटर एकच राहील आणि दिवस 2 होतील. यापैकी कुठलीही पॉसिबिलिटी असू शकते. त्यामुळे प्रत्येक गोष्टीसाठी आपण तयार राहणं हे गरजेचं आहे. तर बघा आपण पुन्हा आपल्या मुद्द्यावर येऊ की मराठीसाठी आपल्याला 1500 की स्ट्रोक आहे आणि इंग्लिशसाठी आपल्याला 2000 की स्ट्रोक इथे आहे. आणखी एक मुद्दा इथे आपली जी टेस्ट राहणार आहे, जी स्किल टेस्ट राहील, शक्यतो त्याचा पॅटर्न काय राहू शकतो. स्किल टेस्ट साठीचा पॅटर्न. स्किल टेस्ट मध्ये सगळ्यात पहिले काय राहते तर 5 मिनिटाची कीबोर्ड टेस्ट राहते. कीबोर्ड टेस्ट 5 मिनिटाची कीबोर्ड टेस्ट. आता या कीबोर्ड टेस्ट मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या समोर तुम्हाला एक सीट दिली जाणार जिथे तुमचा रोल नंबर, रजिस्ट्रेशन वगैरे गेल्या तुमचे कागदपत्र वगैरे चेक होणार. कागदपत्र चेक झाल्यानंतर तुम्हाला एक स्वतःचा सीट नंबर भेटेल, तिथे तुम्हाला स्वतःचं रजिस्ट्रेशन आहे. बरोबर. आणि तिथे बसल्यानंतर तुम्हाला पहिल्या 5 मिनिटांमध्ये कीबोर्ड चेक करायचा आहे की आपल्याला दिलेला कीबोर्ड याच्यावर सगळे बटन्स आहेत का किंवा सिक्वेन्स वाईज ते बटन्स लावलेले आहेत का, प्रत्येक बटन हे स्पर्श करण्यायोग्य आहे का, हे सगळं आपल्याला काय करायचं आहे या 5 मिनिटांमध्ये चेक करायचं आहे. ही झाली आपली पहिली स्टेप. त्याच्यामध्ये गेल्या पहिले 5 मिनिटं हे आपल्याला कीबोर्ड टेस्ट साठी भेटतात. त्यानंतर आपल्याला इथे 10 मिनिटांचा जो असतो हा ब्रेक असणार. 10 मिनिटांचा इथे ब्रेक देण्यात येईल. बरोबर. 10 मिनिटांचा ब्रेक झाल्यानंतर लगेच आपली 10 मिनिटांची मॉक टेस्ट सुरू होते. मॉक टेस्ट म्हणजे जी आपली रिअल ऍक्च्युअल जी टेस्ट होणार आहे त्याच्याशीच रिलेटेड तशीच मॉक टेस्ट एक 10 मिनिटांसाठी पहिले घेण्यात येते. का बरं? कारण प्रत्येक जे तुमचं कीबोर्डचं जे प्रत्येक बटन आहे हे व्यवस्थित काम करत आहे का हे चेक करण्यासाठी किंवा तुम्ही त्या कीबोर्डसाठी किंवा त्या जागेवर जसे तुम्ही बसलेले आहेत तिथपासून तुमचा कीबोर्डला हात पुरत आहे का किंवा तुम्ही कम्फर्टेबल आहे का, यासाठी काय केलं जाणार, आपलं 10 मिनिटाची मॉक टेस्ट घेतली जाणार. 10 मिनिटाच्या मॉक टेस्ट नंतर पुन्हा 5 मिनिटाचा काय दिला जातो तर ब्रेक दिला जातो. 5 मिनिटाचा पुन्हा ब्रेक असतो आणि 5 मिनिटाच्या ब्रेक नंतर आपली जी मूळ चाचणी आहे, मूळ चाचणी ही इथे सुरू केली जाते. मूळ चाचणी कितीची असते सगळ्यांना माहितीच आहे, 10 मिनिटं. 10 मिनिटाची आपली मूळ चाचणी राहते. म्हणजे आपण जे एवढे प्रॅक्टिस करत आहे हे फक्त या 10 मिनिटांसाठी आहे आणि हे 10 मिनिटच तुमची नियुक्ती होईल की नाही होईल हे कोण ठरवणार आहे, फक्त हे 10 मिनिटच ठरवणार आहे. कारण या 10 मिनिटांमध्ये जर तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल तर तुम्ही क्वालिफाय होणार आणि जर परफॉर्मन्स चांगला नसेल तर या 10 मिनिटच तुम्हाला सगळे जे मार्क्स आहेत हे सगळ्या मार्कांना काय करू शकते, एक घेऊन आपल्याला डुबू शकते इथे. म्हणून लक्षात घ्या हे जे 10 मिनिटं आहेत हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि या 10 मिनिटांसाठी तुम्हाला आत्तापासून आणि आजपासूनच प्रॅक्टिस सुरू करायची आहे, जेणेकरून त्या 10 मिनिटांमध्ये आपले 1500 स्ट्रोक किंवा 2000 स्ट्रोक हे कंप्लीट व्हायला हवेत. बरोबर. पूर्ण शेड्यूल लक्षात घ्या, कुठला शेड्यूल आहे, एक्झॅक्टली आपल्याला कोणत्या टाइम मध्ये काय करायचं आहे, तिथे गेल्यानंतर आपली मेंटॅलिटी काय असू शकते,
सर्व गोष्टी आतापासूनच. मी तर तुम्हाला म्हणेल जसं आपला रिझल्ट वगैरे डिक्लेअर होईल सगळ्यात पहिले तुम्ही 10 मिनिट टाइम लावून प्रॅक्टिस करा, वेळ लावून प्रॅक्टिस करा. टायपिंग इन्स्टिट्यूटवरचा 10-10 मिनिटांचं शेड्यूल लावून प्रॅक्टिस करा. कारण जे मुळात घडणार आहे त्याची प्रॅक्टिस जर तुम्हाला आधीपासून असेल तर ती गोष्ट कठीण जाणार नाही किंवा ते तुम्हाला नवीन असं काही वाटणार नाही, कारण हे तुम्ही आधीच रोज केलेलं असेल. म्हणून रोज प्रॅक्टिस करा आणि 10 मिनिटं लावून प्रॅक्टिस करा शक्यतो. बरोबर, 10 मिनिटाचा जो टायमर आहे हा लावून तुम्ही इथे प्रॅक्टिस करू शकता. बरोबर. आता आणखी काही मुद्दे आहेत जे आपल्याला याच्याविषयी पाहायचे आहेत. आणखी काही मुद्दे बघा, जसा याचा एक ओव्हरऑल पॅटर्न बघून घेऊ आपण. बरोबर, ओव्हरऑल पॅटर्न. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की इंग्लिशमध्ये आपल्याला किती आहे तर 40 मिनिटं प्रति मिनिट आहे आणि मराठीमध्ये किती आहे तर 30 मिनिटं प्रति मिनिट. आता शक्यतो एकच द्यावं लागेल आपल्याला, कारण तुम्ही ते चूज केलेलं आहे की इंग्लिशमध्ये घेतलंय की मराठीमध्ये घेतलंय. सगळ्यांनी स्वतःचं निवडलेलं आहे, एक तर इंग्लिश नाही तर मराठी. पहिले दोन्ही सब्जेक्टसाठी होत्या. तर आपण पाहिलंच इंग्रजीसाठी इथे 1200 दिलेलं आहे. सॉरी, जुनं हे असल्यामुळं हा थोडा प्रॉब्लेम आहे. बरोबर. आणि इथे आपण पाहिलेलं आहे पात्रतेसाठी सीमांकन मर्यादा काय दिलेली आहे आपल्याला, तर जे अराखीव असतील त्यांच्यासाठी 7% आणि जे मागास प्रवर्गातले असतील त्यांच्यासाठी इथे 10% आपल्याला मर्यादा दिलेली आहे. म्हणजे 60% चुका ह्या ज्या आहेत ह्या माफ केल्या जातील आणि इथे 10% चुका ज्या आहेत ह्या माफ केल्या जाणार आहे. बरोबर. हा मजकूर जो आहे हा सगळा आपल्याला संगणकावर दिसणार आहे आणि चुका किंवा त्रुटी ह्या 2 दशांशापर्यंतचं आपलं प्रमाण राहणार आहे. असं आपल्याला टोटल हे जर पाहिलं आपण तर ओव्हरऑल आपला हा पूर्ण पॅटर्न राहू शकतो. बरोबर, ओव्हरऑल आपला हा पूर्ण पॅटर्न राहू शकतो. आणखी बरेच प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे, जसं आणखी विद्यार्थ्यांचे काही प्रश्न आहेत की एवढ्या वेळेमध्ये आपलं होईल का. बरोबर, तर तुम्हाला काय करावं लागेल, जे 10 मिनिटं आहेत या 10 मिनिटाची प्रॅक्टिस जर आतापासून केली तर निश्चितच सगळ्याचं सगळं हे कम्प्लीट होऊ शकते. बरोबर, सर्व जे प्रॅक्टिस केली तर प्रॅक्टिस केल्यानं काहीही पॉसिबल होऊ शकते जगामध्ये. तर आपल्यालाही ते पॉसिबल करायचंच आहे आणि सगळ्यांनी चांगली तयारी करा स्किल टेस्टसाठी. एवढं लाईटली घेऊ नका. तुम्ही अभ्यास, जसं आपली मेन्सचा परीक्षा येते तर आपण किती जोमाने अभ्यास करतो तेवढ्याच जोमाने स्किल टेस्टची प्रॅक्टिस पण तुम्हाला करायची आहे. याविषयी आणखी पण काही जर तांत्रिक मुद्दे तुमच्या डोक्यामध्ये असतील, जसं बॅकस्पेस बद्दल पण बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की बॅकस्पेस घेतल्यानंतर आपल्याला कुठे काही प्रश्नांचे उत्तर म्हणजे आपले कुठे मार्क वगैरे काही इफेक्ट होऊ शकतो का, ते एक लक्षात घ्या. बॅकस्पेसनी आपल्याला कुठे चूक होणार नाही, पण बॅकस्पेस शक्यतो टायपिंग करताना किंवा प्रॅक्टिस करताना टाळाच. का बरं, कारण तुम्ही जेवढ्यांदा बॅकस्पेस वापरणार आहात तर तेवढे बॅकस्पेस जायपर्यंत तुमच्या समोरचे 3 ते 4 शब्द टाईप होऊ शकतात. म्हणून शक्यतो प्रॅक्टिस करताना बॅकस्पेसचा उपयोग जो आहे हा उपयोग टाळा, कारण तुमचा वेळ वाचणार आहे. जर बॅकस्पेसचा उपयोग टाळला तर तुमचा वेळ वाचणार आहे आणि वेळ ह्या परीक्षेसाठी आपल्याला सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. बरोबर, वेळ महत्वाचा आहे, कारण 10 मिनिटांमध्ये करायची आहे एवढी सारी प्रोसिजर. 1500 स्ट्रोक ते 2000 स्ट्रोक आपल्याला कशामध्ये करायचे आहेत, फक्त 10 मिनिटांमध्ये. तर आपल्याला सगळ्यात जास्त ह्या विचार करा की आपण वेळ कसा सेव्ह करू शकतो, कसा वाचवू शकतो. ओके, याबद्दल जर कुठलीही डिफिकल्टी असेल, कुठलाही काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा आपला फोन नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावर पण तुम्ही कॉल करून कुठलाही प्रॉब्लेम असेल ग्रुप सी विषयी, त्याच्या टायपिंग विषयी किंवा आणखी पेपर किंवा कट ऑफ किंवा आन्सर की याविषयी पण काही प्रॉब्लेम असतील तर ते तुम्ही कॉल करून विचारू शकता. आपला नंबर जो आहे मोबाईल नंबर हा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. थँक्यू.